रिस्पॉन्स काय होते आणि उत्तर कोणी शोधलीत का वन ॲट अ टाइम. कॅन यू शुड आन्सर सो दॅट आय विल कम टू नो यू आर अंडरस्टूड. व्हॉट वॉज माय क्वेश्चन सर? सर कॉम्पेन्सेशन एमएससीबी ऍक्ट प्रमाणे जर कोर्ट कॉम्पेन्सेशन देत असेल तर त्यात एलआयसी इन्शुरन्सचं जर पॉलिसी असेल लाईफ इन्शुरन्स तर ती अमाऊंट डिडक्ट होणार का असा एक प्रश्न तुम्ही विचारला होता. तो एक होता. आणखीन एक होता दॅट वॉज अनादर क्वेश्चन. कॅन यू गो टू द कंझ्युमर फोरम? दॅट वॉज अनादर क्वेश्चन. Actually, what amount added and what amount deducted? What are the answers? Have you found the answers? The life insurance मध्ये life insurance मध्ये जे compensation मधनं life insurance ची amount deduct करता येणार नाही. Correct. कारण ते contractual आहे. That is correct. आणि हे statutory आहे. That is correct. Life insurance benefits किंवा एम्प्लॉईचे बेनिफिट जे कंपनी देते बिकॉज ऑफ द जनरल इन्शुरन्स ऑफ द एम्प्लॉईज अंडर एम्प्लॉईज इन्शुरन्स ऑल्सो दॅट अमाऊंट दोज अमाऊंट विच आर रिसिवेबल टू हिम बिकॉज ऑफ हिज एम्प्लॉयमेंट कॅनॉट बी डिडक्टेड फ्रॉम द क्लेम ऑर कॉम्पेन्सेशन अमाऊंट. नाउ व्हॉट अबाउट द सेकंड क्वेश्चन? Second question. Anybody? Second question is whether you can go to the consumer forum. Forum. The answer is in the negative. You cannot go to the consumer forum. And that has been decided by the Supreme Court. Tumhala judgment pahije tar judgment deto. पण अजूनही आय एम नॉट शुअर वेदर इट कॅनॉट बी. इट इज अ जजमेंट इन चेअरमन थिरुवल्लूर ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन वर्सेस कंझ्युमर प्रोटेक्शन काउन्सिल 1995 2 SCC 479. सो देअर द सुप्रीम कोर्ट सेज दॅट वन्स देर इज अ स्टॅट्युटरी रेमिडी प्रोव्हाइडेड बाय अ स्पेशल स्टॅट्यूट you cannot come under the consumer protection act for the claim. But subsequently ek judgment ahe 2005 cha gitu sapru mhanun ta ya bhai ni kay kela ki doni kade claim kela. ek claim kela motor accident khali ani dusra claim kela ki hospital cha negligence mule navra varla. doni kade claim kele. doni claim चालवावेत का नाही चालवावेत हा इश्यू सुप्रीम कोर्टाकडे आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने वरचं जज मगाशीच जजमेंट आहे ते रेफर केलं नाहीये. पण एंटायर मॅटर वॉज रेफर्ड बॅक टू द नॅशनल कंझ्युमर फोरम टू डिसाइड वेदर इट कॅन डिसाइड बोथ. आय एम नॉट अवेअर व्हॉट हॅपन डेअर आफ्टर बिकॉज आय एम सर्चिंग. सो दिस इज द पोझिशन as regards the claim before the consumer forum and the motor vehicle motor accident tribunal. Now yesterday we have seen sir, bola sir pan jar samja mediclaim jar ghetla asel injured person na ani ikade MSCP pan file kela asel tar ti amount sir deduct honar ka? Mediclaim cha amount hi deduct honar nahi karan it is a benefit arising out of the death and mediclaim is for a treatment for medical services while he is alive. So it will not be deducted. Now we go to the provisions. Upon call we were seeing the contributory negligence and res ipsa locutor. And I had given an example about the one case the thing speaks for itself. yachamule accident zalela ahe ani accident cha baddal kuni sakshidar nahi accident chi maiti nahi tar tya accident cha panchanama vastu sthiti vehicle chi size sagalya goshtincha vichar karun the court may decide the
negligence on the part of the, say if there are two vehicles in why one vehicle and may impose a liability. या दुसऱ्या केसमध्ये मी पहिली ज्याच्या आधी सांगितलेली होती अबाउट अ रेल्वे क्रॉसिंग आणि त्याच्यामध्ये मी रेफर केलं होतं की देअर वॉज अ डिफेन्स बाय रेल्वेज दॅट वी आर डुईंग द सॉवरिन फंक्शन सो वी आर नॉट रिस्पॉन्सिबल फॉर एनी क्लेम अँड आय हॅड गिव्हन अन आन्सर दॅट द रेल्वेज वेअर हेल्ड टू बी रिस्पॉन्सिबल because it was their duty to put the proper boards or have a manned gates at a place or at a junction where there is a heavy traffic as per the guidelines and the Railway Act. So railway was held liable. Now in line of this, there is one interesting case or a judgment, little deviation from the topic. I will give the facts first. And it is a constitutional bench judgment of 5 judges. In this, what had happened, one Raliya Ram started from Patna and he reached to Meerut. He was a jeweler. He wanted to sell the jewelry in a market at Meerut. On landing from the train, he was arrested by police for possessing the stolen jewelry or ornaments. He was taken to the custody and he was in custody for 2 days. All his jewelry was taken in possession. Panchanama was made. It consisted of silver, gold ornaments, about 30 or 300 solas and other articles of value. After 2 days, when he showed the receipts and proper identification of his shop and every documents, he was released on bail. Now, after release on bail, his charges were also squashed because the state wanted to withdraw. After they were satisfied that it was properly accounted for. Now, what happened in the case is that he was acquitted or withdrawn. That is the ultimate. Now, when the after the case was closed, the ornaments or the all the jewelry which was attached and taken in possession was to be returned to this Raliya Ram. Now, accordingly, the jewelry was returned but for the gold ornaments. Now, gold ornaments could not be returned, though they were mentioned in Panchanama, because one of the constable by name Mohammed Arif, who was in custody or who was in charge of that, we call as the Muddemal kya Malkhana wording hai. He stole that gold ornaments and ran away to Pakistan. And therefore, the gold jewelry could not be returned. Raliya Ram filed a suit for recovery of the amount or the gold jewelry against the Union of India. Now, all the courts below gave an order that the government of India is responsible and they should return back the jewelry, and if they don't or they cannot, they should pay the equivalent amount of the for the gold. This judgment came in appeal before the Supreme Court, and in a Supreme Court 5 judges bench was constituted because the defense of the state was that, as I have told you, state of Rajasthan versus Vidyavati, that it is an act of a state and we are exempt. We cannot be made liable for the act of a servant or a misfeasance of a servant or a criminal act or the act which is not his duty, but he has done something which is illegal and not according to the duty entrusted to him. Now, this defense was analyzed and Gajendra Gadkar, then the Chief Justice, he wrote the judgment.
Now, in that judgment, he referred to one judgment of 1861 from Calcutta of Justice Peacock, where Justice Peacock differentiated between the powers of the state government as a power which is called as a sovereign power. म्हणजे टू वॉर डिक्लेअर करणं किंवा एखाद्याला अरेस्ट करणं, लॉ एनफोर्स करणं, या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या सॉवरिन पॉवर्स आहेत. आणि स्टेट ज्या वेळेला कमर्शियल ऍक्टिव्हिटी करते, एखादी कंपनी काढली, स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया किंवा नॅव्हिगेशन स्टीम काढली किंवा वेरियस अदर कंपनीज विच आर मेनी कंपनीज ऑफ द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, सो कमर्शियल ऍक्टिव्हिटी किंवा अदर ऍक्टिव्हिटीज दॅन दी सॉवरिन ऍक्टिव्हिटी. इफ इट इज अ सॉवरिन ऍक्टिव्हिटी नो लायबिलिटी, आणि इफ इट इज अ अदर ऍक्टिव्हिटी देर इज अ फुल लायबिलिटी. Now in this judgment, the constitution bench analyzed all the law on this subject, also the case of state of Rajasthan versus Vidyavati, and it is recorded in a judgment that arrest, panchanama or law enforcement being the sovereign function, Raliya Ram is not entitled for either the money or the gold jewelry. This is the final judgment of a Supreme Court's 5-judge bench. And at the same time, the paragraph last of the judgment says that Parliament should make law on the subject about misappropriation by its servants or the wrongful use of the property by the servants, and accordingly the judgment has been given. Now this judgment is shocking if we consider the state of Rajasthan versus Vidyavati, where the jeep of a collector was taken from a garage by a driver to his residence after repairs, and on the way the Vidyavati's husband was killed. And Supreme Court ultimately ruled out that the accepted common law principle or the principle which was then followed, that king can do no wrong, and compensation was granted. But that case is distinguished because it is not a function which is called sovereign function, which was being performed by the driver. Therefore, the state was held responsible. This is what that judgment of Kasturilal Raliya Ram says. Now, after a research, I have found that this judgment is not followed by Indian courts. This judgment of Kasturilal is not followed in India by courts after 1965. कारण हे जजमेंट 1965 चं आहे आणि विद्यावतीचं जजमेंट 1962 चं आहे. However, there is a case which took the center stage in 1995. तुम्हाला आठवत असेल किंवा नसेल, 1995 साली कॅप्टन सतीश शर्मा नावाचा पेट्रोलियम मिनिस्टर होता, आणि पेट्रोलियम मिनिस्टर असताना त्यांनी त्याच्या डिस्क्रिशनरी पॉवर मध्ये कुणालाही पेट्रोल पंप अलॉट केले. म्हणजे ज्या लोकांना काही गरज नाही किंवा जे श्रीमंत आहेत, केवळ पॉलिटिकली लागेबांधे असलेल्या लोकांना पेट्रोल पंप अलॉट केले. हा सगळा इश्यू अरुण शौरी, म्हणजे त्यावेळेला ते मला वाटतं इंडियन एक्सप्रेसचे एडिटर होते किंवा नव्हते, ही टुक अप बिफोर द सुप्रीम कोर्ट एज अ कॉमन कॉज. आणि त्या सुप्रीम कोर्टच्या जजमेंट मध्ये कॅप्टन सतीश शर्माचे सगळे अलॉटमेंट कॅन्सल झाले. आर्बिट्ररी एक्झरसाइज ऑफ द पॉवर या ग्राउंड खाली सगळे पेट्रोल पंपचे अलॉटमेंट कॅन्सल केले, आणि त्या जजमेंट मध्येच कॅप्टन सतीश शर्माला 50 लाखाचा दंड केला, आणि दुसरी ऑर्डर अशी केली की त्याच्या विरुद्ध सीबीआय इन्क्वायरी सुरू करावी फॉर मिसयूज ऑफ द पॉवर एंट्रस्टेड बाय द पीपल. And he should be, if he found guilty, he should be punished.
फॉर कमिटिंग क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट. हे जजमेंट 1995 दिल्यानंतर 1996 मध्ये याचा रिव्ह्यू पिटिशन फाईल झाला. रिव्ह्यू पिटिशन मध्ये हरीश साळवे अपियर फॉर कॅप्टन सतीश शर्मा. हिज आर्ग्युमेंट वॉज दॅट देर इज नो पिटिशनर किंवा प्लेंटिफ इन दिस केस. इट इज अ कॉमन कॉज ऑर अ पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन. देअर फॉर देर इज नो सच केस वेअर डॅमेज हॅज ऑकर्ड ऑर एनी लॉस इज डन टू द प्लेंटिफ. नंबर टू, देर इज नो इंटरेस्टमेंट ऑन द प्रॉपर्टी. क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल सेक्शन 405 ऑफ इंडियन पिनल कोड. प्रॉपर्टी इंटरेस्ट केल्यानंतर त्याची ट्रस्ट केलेल्या माणसानी इंटरेस्ट केलेल्या माणसानी त्याचं मिसअप्रोप्रिएशन केलं. इथे इंटरेस्टमेंट नाहीच आहे, कारण ही इज अ मिनिस्टर अपॉइंटेड बिकॉज ही इज इलेक्टेड अँड दी प्रेसिडेंट एज आफ्टर द रेकमेंडेशन ऑफ द प्राईम मिनिस्टर अपॉइंटेड हिम एज अ मिनिस्टर. सो देर इज नो इंटरेस्टमेंट एज सच. म्हणून क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट होत नाही असं रिव्ह्यू मधलं जजमेंट आहे. या रिव्ह्यूच्या जजमेंट मध्ये या जजमेंटचा कस्तुरीलाल रलियारामचा रेफरन्स आहे. आणि या जजमेंट मध्ये कस्तुरीलाल बद्दलच सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की ते जजमेंट इंडियामध्ये फॉलो करत नाही, कारण स्टेट इज ऑलवेज लायबल फॉर दी ऍक्ट्स ऑफ इट्स सर्वंट्स ऑर दी मिसप्रिझंट ऍक्ट ऑफ द सर्वंट्स अँड इम्प्लाइडली ओव्हरूल्ड असं त्याच्यामध्ये स्टेटमेंट आहे. हा माझा मला एक प्रश्न आहे तो मी तुम्हाला सांगतो. पहिलं जजमेंट 5 जजेसच होत कस्तुरीलाल रलियारामच, पण हे नंतरचं रिव्ह्यूचं जजमेंट किंवा सतीश शर्माला पनिशमेंट देणारी जजमेंट ही दोन दोन जजेसचीच आहे. दिस इज आयरनी. कॅन ओव्हर रुलिंग कॅन बी डन बाय अ सिमिलर बेंच, पण दिस हॅज बीन रेकॉर्डेड इन सुप्रीम कोर्ट रिपोर्ट्स. 1995 चं जजमेंट आहे ऑफ रिव्ह्यू 1995 6 SCC पेज 530. सो दिस इज व्हॉट इज अ लिटल डेव्हिएशन फ्रॉम द टॉपिक. नाउ वी विल कम टू द मेन टॉपिक एज टू द कॉम्पेन्सेशन. अंडर द मोटर व्हेकल ऍक्ट the most fought out or most required sections are about a compensation. And compensation, as I told you, the codification of the law as to compensation is very difficult. You cannot assess a compensation or a value of life. Now, value of life depends on number of factors: age of the person, dependence on the persons, his probability or possibility of getting increments or increase in life or having a better quality of life in future, then his health or his medical condition, and the contribution towards the accident which we have dealt with contribute. So when we want to decide a quantum, what are the parameters? So those parameters were decided or fixed by the statute इन शेड्यूल 2. मी तुम्हाला सांगितलं मोटर व्हेकल ऍक्ट मध्ये अमेंडमेंट केल्यानंतर शेड्यूल 2 इंट्रोड्यूस केला आणि शेड्यूल 2 मध्ये मल्टीप्लायर देऊन अमाऊंट मल्टीप्लायर इज रिलेटेड टू द एज. लहान असेल तर मल्टीप्लायर कमी असेल आणि जास्त वय असेल, पण तो मॅक्झिमम 15-18 किंवा अशा प्रकारचे मल्टीप्लायर्स या शेड्यूल 2 मध्ये दिलेले आहेत. आणि योग्य मल्टीप्लायर वापरून तुम्हाला डिपेंडन्सीचा अमाऊंट काढता येते. मी तुम्हाला दोन इलस्ट्रेशन देतो म्हणजे मल्टीप्लायर म्हणजे काय कळेल आणि हाऊ द अमाऊंट इज कॅल्क्युलेटेड अंडर द मोटर व्हेकल ऍक्ट. अँड देन वी विल कम टू द मेजर पार्ट ऑफ इट. अँड शेड्यूल 2 जे केलेलं आहे 1988 ऍक्ट मध्ये, दॅट इज अबाउट फिक्सिंग द लायबिलिटी बाय क्वांटमायझिंग ऑर मेकिंग इट. तर ते ऍक्च्युली 15 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत त्या शेड्यूल मध्ये एज ऑफ विक्टिम दाखवलेला आहे. आणि मग मल्टीप्लायर 15 पासून सुरू होतात, तो मॅक्झिमम 18 आहे म्हणजे 5 पासून सुरू होतात. 5 चा मल्टीप्लायर म्हणजे जास्त वय असलेल्या माणसाला मल्टीप्लायर कमी,
आणि जो माणूस साधारणपणे 30-40 दरम्यान आहे त्याचा मल्टीप्लायर जास्त आहे 25 पासून पुढे. सो दॅट इज अ टेबल विच इज फ्रेम्ड अंडर द मोटर व्हेकल ऍक्ट. नाऊ दिस टेबल वॉज अ सब्जेक्ट मॅटर ऑफ क्रिटिसिझम बिकॉज इट वॉज नॉट फाउंड इन अकॉर्डन्स विथ द एक्सपेक्टेड नोशन्स की जो माणूस विक्टीम आहे त्या माणसाचं डिपेंडन्सी जर कमी असेल तर त्याचं पर्सनल एक्सपेंडिचर डिडक्ट किती करायचे. या सगळ्याबद्दल तिथे देर इज अ डिफरन्स अँड देअर फोर इट केम डाऊन टू अ जजमेंट ऑफ सरला वर्मा इन 1995. सरला वर्माचं फेमस जजमेंट आहे. नो 1995 नाही, इट इज 2009, 6 सुप्रीम कोर्ट केसेस पेज 121. सरला वर्मा वर्सेस दिल्ली ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन. नो बिफोर वी गो टू दॅट टेबल आपण दुसऱ्या जजमेंट मध्ये दिलेलं इलस्ट्रेशन आहे त्रिलोक चंद्रामध्ये ते मी तुम्हाला आधी सांगतो. समजा मृत्यू झालेला माणूस हा 35 वर्षाचा आहे, त्याला त्याची पत्नी म्हणजे विधवा आणि 3 लहान मुलं आहेत, त्याचा महिन्याचा इन्कम किंवा उत्पन्न 3500 रुपये. तर कॅल्क्युलेशन करताना लहान मुलांसाठी 1 युनिट धरायचं आणि मोठ्या माणसांसाठी 2 युनिट, म्हणजे टोटल युनिट किती झाले, नवरा बायकोचे 4, लहान मुलांचे 3, असे टोटल झाले युनिट 7. 3500 रुपये इन्कमला या 7 युनिटनी भागायचं म्हणजे किती येतात, 500 रुपये पर पर्सन. आणि हे 500 रुपये पर पर्सन जो माणूस वारलाय त्याचे पर्सनल एक्सपेंडिचर सुद्धा आपण धरायला पाहिजे. म्हणून त्याचे स्वतःचे 500 रुपये आणखी 500 रुपये धरले समजा, कारण तो त्याचे आउट ऑफ पॉकेट एक्सपेन्सेस आहे, त्याचा जाण्या येण्याचा खर्च आहे, तो एकटाच कमावता फॅमिलीमध्ये आहे. तर अशा वेळेला त्याचे सगळे मिळून 500 आणि 250 आउट ऑफ पॉकेट असे ऍड करून 1250 रुपये त्याचे धरायचे त्याचा पर्सनल एक्सपेंडिचर. मग 3500 मधनं 1250 वजा करायचे, उरलात किती, 2250. हा काय म्हणायचा, लॉस ऑफ डिपेंडन्स, डिपेंडन्सला झालेल्या पैशाचा लॉस हा 2250 रुपयाचा. आणि मग 2250 मल्टीप्लायरनी गुणायचं. दॅट इज व्हॉट द सिस्टीम इज. तर दुसऱ्या एका जजमेंट मध्ये इयर ऑफ परचेस म्हणजे मल्टीप्लायर कुठून काढतात, तर इयर ऑफ परचेस वरून काढतात. म्हणजे डिपेंडन्सी लॉस झालेली आहे ती, आता समजा तो वयाच्या 35 वर्षीच वारला, लहान मुलांचं वय लहान असल्यामुळे त्यांचं शिक्षण, त्यांचं पुढचं नोकरी लागेपर्यंत किंवा स्वतः कमवेपर्यंत डिपेंडन्सी आहे. समजा त्याची पत्नी आहे विधवा, त्याची डिपेंडन्सी तिची पूर्ण आहे कारण ती काही नोकरी करत नाही. तर अॅन्युअल इन्कम जो असेल तो काढायचा आणि तो इन्कम समजा आपण 1,000 धरू, तो 10% इन्व्हेस्ट केला समजा अॅन्युअली, अॅन्युअल इंटरेस्ट वर, आणि त्याच्यावर येणार जे उत्पन्न आहे किंवा त्याची येणारी उत्पन्नाची रक्कम आहे अॅन्युअली, आणि त्याचा एक्सपेक्टन्सी ऑफ लाईफ 70 झाला म्हणजे 35 वर्ष, 35 × 10% 10,000 गुंतवून येणारी रक्कम याचा गुणाकार केला तर त्याच्यावरनं मल्टीप्लायर काढता येतो. आणि तो मल्टीप्लायर 10% व्याज आहे म्हणजे 10,000 आहे. अशा पद्धतीने मल्टीप्लायर अराईव ऍट करायचा. आणि जर इंटरेस्ट 5% असेल तर मल्टीप्लायर हा वाढेल. मल्टीप्लायर का वाढेल, कारण उत्पन्न मिळायला पाहिजे मेंटेन करायला, तो मल्टीप्लायर 20 होईल. 5% असेल तर 10% असेल 10 मल्टीप्लायर, 5% असेल तर 20 मल्टीप्लायर. अशा पद्धतीने मल्टीप्लायर काढला जातो.
तर या सरला वर्मा मध्ये हे मल्टीप्लायर जे सरकारने किंवा गव्हर्नमेंटनी स्टॅट्यूट मध्ये तयार केलेले आहेत ते चुकीचे कसे आहेत त्याचं इलस्ट्रेशन व्यवस्थित दिलेलं आहे. आणि त्यांनी पॅरामीटर्सवर सरला वर्मा मध्ये त्यांनी वेगळं गणित करून त्या गणितामध्ये दे गेव अ डिफरंट कॅल्क्युलेशन बेस्ड ऑन दीज फॅक्टर्स. तीन फॅक्टर महत्वाचे आहेत, एज, इन्कम आणि नंबर ऑफ डिपेंडंट्स. आणि लॉस ऑफ डिपेंडन्सी ऍडिशन डिडक्शन्स टू बी मेड फॉर अराइविंग इन इन्कम, डिडक्शन्स फॉर पर्सनल लिव्हिंग आणि मल्टीप्लायरनी गुणायचं रेफरन्स टू द एज. सांगितलं तसं वय जर तुमचं साधारणपणे 15 वर्षाला 15 मल्टीप्लायर स्टॅट्यूट मध्ये दिलेला आहे, 15 ते 20 वर्षाला 16 मल्टीप्लायर दिलेला आहे आणि 20 ते 25 ला 17, 25 ते 30 ला 18 अशा पद्धतीने मल्टीप्लायर दिलेला आहे. तर या मल्टीप्लायरचा उपयोग करून ते गणित करायचं. आणि पर्सनल एक्सपेंडिचर साठी ते जे गणित दिलं होतं सरला वर्मा मध्ये, 1/3 जर डिपेंडंट 2 ते 3 असतील तर, जर डिपेंडंट 4 ते 6 असतील तर 1/4, म्हणजे जास्त संख्या फॅमिलीची असेल तर पर्सनल एक्सपेंडिचर कमी होईल आणि 6 पेक्षा जास्त असेल तर 1/4. आणि जर तो माणूस बॅचलरच असेल तर त्याचं पर्सनल एक्सपेन्शनचं डिडक्शन आहे 50%, असं ते सरला वर्माचं जजमेंट आहे. सरला वर्माचं जजमेंट पुढे पुन्हा विचारात घेतलं गेलं 2017 प्रणव सेठीच्या जजमेंट मध्ये, दॅट इज रिपोर्टेड इन 2017 16 SCC 680. त्याच्यामध्ये काय झालं होतं की फ्युचर प्रॉस्पेक्टचा काही विचार केला नव्हता, म्हणजे उद्याच्याला त्याला इन्क्रीमेंट मिळेल, त्याला वाढ मिळेल, त्याचा पगार वाढवेल किंवा त्याचा बिझनेस वाढेल याचा कुठला विचार सरला वर्माच्या जजमेंट मध्ये नव्हता. तो विचार प्रणव सेठी मध्ये केला गेला आणि फ्युचर प्रॉस्पेक्ट साठी पुन्हा पॅरामीटर्स घालून दिले. आणि परमनंट एम्प्लॉई असेल तर 50% त्याची सॅलरी वाढ होणार हे धरून चालायचं, जर बिलो 40 इयर्स असेल तर. नंतर 40 ते 50 वयाचा असेल तर 30% त्याच्या सॅलरीमध्ये ऍड करायचे पुढचं उत्पन्न उद्या मिळणार. आणि 15% जर 50 ते 60 वयाचे असतील तर. आणि स्वतः जर काम करणारा असेल, सेल्फ एम्प्लॉइड असेल तर 40% वाढ त्याला सुरुवातीला द्यायचं 40 वर्षाच्या खाली, त्याच्यानंतर 35% 40 ते 50 वर्ष आणि 10% 50 ते 60. तर या निकालामुळे काय झालं की ते पॅरामीटर्स फ्युचर प्रॉस्पेक्ट इन्कमचे सुद्धा ऍड केले गेले. आणि या गणितामध्ये जे सरला वर्माचं गणित आहे त्याच्यामध्ये ही सुधारणा केली गेली आणि सरला वर्माचा काही पार्ट जजमेंटचा त्यामुळे मॉडीफाय झाला. म्हणजे प्रणव शेट्टीचं जजमेंट जे आहे ते सरला वर्माचं जजमेंट मॉडीफाय करणारं ठरलेलं आहे. आणि सरला वर्माच्या जजमेंट मध्ये 2 मेथड्स होतात, एक नॅन्सी मेथड आणि एक डेव्हिस मेथड. इंडियामध्ये आपण डेव्हिस मेथड फॉलो केलेली आहे. म्हणजे नॅन्सी मेथड काय आहे तुम्हाला माहितीसाठी, कारण दीज आर ऑल इन ब्रिटिश केसेस. नॅन्सी आणि डेव्हिस हे दोन्ही नावं ब्रिटिश केसेस मधली आहेत. त्याच्यामध्ये अन्युअल डिपेंडन्सी वर्कआउट करायची नॅन्सी मध्ये आणि मल्टीप्लाइड बाय युजफुल लाईफ, म्हणजे 35 वर्षाच्या त्या माणसावर डिपेंडेंट असलेली 4 मुलं, म्हणजे बायको आणि 3 मुलं यांची डिपेंडन्सी कॅल्क्युलेट करायची आणि त्याचा आणखी किती वर्ष जगला असता, तर इंडियामध्ये 35, म्हणजे वर्ष त्याचं वर्षाचं उत्पन्न समजा 2200 × 12, आपण रफली 25,000 × 12 = 24, साधारण 25,000 वर जाईल गुणिले 35 वर्ष. हे गणित नॅन्सी मेथड मध्ये होत. त्याची दुसरी मेथड जी आहे डेव्हिसची, त्याच्यामध्ये मंथली इन्कम काढायचा
आणि मेलेला माणूस आहे त्याचा पर्सनल एक्सपेंडिचर मगाशी मी सांगितलं तसं पर्सनल त्याच्यावरचा खर्च वजा करायचा आणि त्याच्यावर लॉस ऑफ डिपेंडन्स काढायचा आणि अन्युअल डिपेंडन्सी काढून मल्टीप्लायरनी गुणायचं मल्टीप्लायर त्याला वापरायचा. सो दिस इज व्हॉट द मेथड विच इज अडॉप्टेड इन प्रणव सेठी जजमेंट अँड प्रणव सेठी जजमेंट इज फॉलोड नाऊ. मोटर व्हेकल ऍक्ट मधलं शेड्यूल फॉलो केलं जात नाही कारण ते शेड्यूल कसं चुकीचं आहे हे या जजमेंट मध्ये अगदी उदाहरणासहित दिलेलं आहे. या जजमेंट मध्ये दोन इतर जजमेंटही रेफर केलेली आहेत त्याच्यामध्ये कसं गणित चुकलेलं आहे किंवा कसे मल्टीप्लायरच चुकीचे दिलेले आहेत हे संपूर्णपणे दिलेलं आहे. इन शॉर्ट मेथड जी वापरतो ती मेथड महत्वाची आहे. इट इज अ डेव्हिस मेथड दॅट इज यू कॅल्क्युलेट हिज मंथली इन्कम डिडक्ट हिज पर्सनल एक्सपेंडिचर अँड आफ्टर डिडक्टिंग कॅल्क्युलेट द डिपेंडन्सी विल कम अँड देन हाऊ मेनी डिपेंडन्स आर देअर. कारण मी तुम्हाला मग अशी पर्सेंटेज सांगितलं लेस डिपेंडन्स असतील तर काय आणि जास्त डिपेंडन्स असतील तर काय पर्सनल आणि मग फ्युचर प्रॉस्पेक्ट नंतर त्याला मिळणारे समजा ऍडव्हान्स असतील किंवा ऍडिशन्स असतील दोज आर नॉट रिलेटेड टू ऍक्सिडेंट दोज कॅनॉट बी डिडक्टेड. त्याची टोटल सॅलरी या सगळ्याची मिळून करायची म्हणजे डिअरनेस अलाउन्स त्याच्यामध्ये धरायचा. डिअरनेस अलाउन्स बेसिक सॅलरी मध्ये न धरता सॅलरी कॅल्क्युलेट करायची नाही. सो दॅट इज ऑल प्रिन्सिपल्स आर लेड डाऊन इन प्रणव सेठी जजमेंट वेअर द कॉम्पेन्सेशन अमाऊंट इज टू बी arrived at and that compensation amount is the basis for calculation. आणि मी तुम्हाला एक आता जाता आता सांगितलं होतं कालच की लायसन्स नसेल तर काय त्याचे परिणाम इन्शुरन्स कंपनीनी जर ते सिद्ध केलं नाही कारण असं घडलेलं आहे स्वर्ण सिंग वर्सेस नॅशनल इन्शुरन्स मध्ये किंवा निकोलटा रोहतगीच्या केसमध्ये त्याच्यामध्ये लायसन्स नाही असा पंचनामा आहे स्टेटमेंट आहे ड्रायव्हरचं की त्याच्याकडे व्हॅलिड लायसन्स नाही पण इन्शुरन्स कंपनीने या व्यतिरिक्त काहीच पुरावा दिला नाही. द कोर्ट हॅज हेल्ड दॅट इन्शुरन्स कंपनी इज लायबल. सो अनलेस इन्शुरन्स कंपनी इज प्रूव ऑर डिस्चार्ज द बर्डन कारण बर्डन इज ऑन देम टू प्रूव दॅट the driver had no valid license or was disqualified to hold the license asa asel to purava nasel to companies are held liable. so insurance companies are held to be liable for the ani mi self employed person cha babti madhe sangitla ki tyacha 50% personal expenditure deduct kara that will be deduction for personal expenditure after arriving at his income. हे स्वर्णसिंगची केस इंटरेस्टिंग आहे. त्याच्यामध्ये रिजनल मॅनेजर ड्राईव्ह करत होता कार आणि त्याला ती कार कंपनीने दिली होती तर त्या रिजनल मॅनेजरचा ऍक्सिडेंट झाला आणि मृत्यू झाला तर त्याला कॉम्पेन्सेशन मिळेल काय इन्शुरन्स कंपनीकडून कारण तो थर्ड पार्टी होत नाही तो ड्रायव्हर होत नाही आणि तो ओनरही होत नाही. ही वॉज employee, he was not owner, he was not driver and he was not third party because he is working in the same company to whom the car belonged. The insurance company was held not liable in this case. So this is another judgment where insurance company was not held liable because the person driving the car was not a third party. ee pillion rider babti madhe mi sangila dogha jana tigha jana drive karat hote tyapeki driver la magna thoklo tya gaadi la tan tyacha connection kai nasel violation jari aslo tari of the motor vehicle rules then also he is not liable. pan jar पिलियन रायडर कवर्ड असेल
तर पिलियन रायडरला सुद्धा इन्शुरन्स क्लेम मिळतो. पिलियन ड्रायव्हर जर इन्शुरन्स पॉलिसीमध्ये कव्हर असेल, कारण टू व्हीलरला नॉर्मली कव्हर्ड असतो, दॅट इज इम्पॉर्टंट. आणि कॉम्पेन्सेशन अमाऊंट जर समजा मागितली तुम्ही 1 लाख आणि कॉम्पेन्सेशन जर जास्त होत असेल तर कोर्टाला पॉवर आहे टू गिव्ह द मोअर कॉम्पेन्सेशन दॅन व्हॉट हॅज बीन डिमांडेड. देर इज नो रिस्ट्रिक्शन की तुम्ही प्रेयरच केली नाही, तुम्ही 5 लाखाचीच प्रेयर केलेली आहे, जास्त अमाऊंट तुम्हाला देता येणार नाही. दुसरी काही जजमेंट अशी आहेत की होम मेकर म्हणजे हाऊस वाईफ, ती जर ऍक्सिडेंट मध्ये मेली असेल तरी तिच्या होम मेकरच व्हॅल्यू ऑफ डोमेस्टिक सर्व्हिसेस आर टू बी रेकॉग्नाइज इन टर्म्स ऑफ मनी, म्हणजे तिला अर्निंग मेंबर ट्रीट करायचं इवन दो सी इज वर्किंग फॉर द फॅमिली इन द हाऊस. दॅट इज अनादर. नाऊ this evaluation of evidence about placing the responsibility of the negligence